नमस्कार मित्रांनो, मिशन पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत IBPS क्लर्क 2020चे नोटिफिकेशन म्हणजे जाहिरात आलेले आहेत त्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. तर दरवर्षीप्रमाणे IBPSने आपले क्लर्कचे नोटिफिकेशन जाहीर केले आहे. त्यामुळे त्यांनी आत्ता यावर्षी त्यांच्या तुम्ही जर जागा बघितल्या तर फार कमी दिसतात. या विषयावर आपण चर्चा करणार आहोत, पण त्याआधी त्याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला पॉईंट म्हणजे पात्रता काय असेल की कोणत्याही शाखेचा पदवीधर ही एक्झाम देऊ शकतो, म्हणजे एनी ग्रॅज्युएट ही एक्झाम देऊ शकतो IBPS क्लर्क. तर त्यामध्ये तुम्हाला पर्सेंटेजची कोणतीही अट नाही, म्हणजे तुम्ही नुसते 5 झालं असलं तर ठीक आहे, पर्सेंटेजची कोणतीही अट नाही. तुमचं जे ग्रॅज्युएशन आहे हे 23 सप्टेंबर 2020पर्यंत तुमचं कंप्लीट झालेलं पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन 23 सप्टेंबर 2020पर्यंत पूर्ण असेल किंबहुना त्यांचा रिझल्ट त्यांच्या हातात पाहिजे तेवढेच विद्यार्थी हे फॉर्म भरू शकतात. बाकीचे कोणतेही विद्यार्थी ज्यांचा निकाल लागलेला नाही अजून, जे फायनल इयरला आहेत ग्रॅज्युएशनच्या, ते हे फॉर्म भरू शकत नाहीत. त्यानंतर वय, त्याचे एज लिमिट काय असेल तर 20 ते 28 वर्षे हे त्यांचं एज लिमिट आहे. आणि आरक्षण जर बघितलं तर OBCसाठी 31 वर्ष आणि SC ST 33 वर्षापर्यंत हे फॉर्म भरू शकतात. त्यानंतरचा पॉईंट आहे पूर्व परीक्षा ही तुमची 5 डिसेंबर, 12 डिसेंबर आणि 13 डिसेंबर हे 3 तारखेपर्यंत, या 3 तारखेला 3 दिवशी होईल. आणि मुख्य परीक्षा जी आहे ही लगेच रिझल्ट लागून 24 जानेवारीला तुमची मुख्य परीक्षा घेतली जाईल. म्हणजे प्री एक्झाम 5, 12 आणि 13 डिसेंबर आणि मेन्स एक्झाम ही 24 जानेवारी 2021ला तुमची घेण्यात येईल. आणि तुमचा जो फायनल रिझल्ट आहे मेन्स एक्झाम झाल्यानंतरचा, हा तुमचा रिझल्ट 1 एप्रिल 2021ला फायनल रिझल्ट, म्हणजे तुमचं सिलेक्शन जी प्रोसेस आहे फायनलची हे 1 एप्रिलला तुम्हाला कळेल की तुमचं सिलेक्शन झालं आहे का नाही ते. तर 1 एप्रिलपर्यंत त्यांची सगळी प्रोसेस संपणार आहे. आणि त्यानंतर फी, आता फी किती असेल तर 875 रुपये सगळ्यांसाठी आहे. फक्त सूट कोण आलं तर SC ST PWD आणि एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी फक्त 175 रुपये आहे. बाकी सर्वांसाठी 875 रुपये ही फी त्यांनी ठेवलेलं आहे. त्यानंतर वेतन आपण पाहणार आहोत. वेतन किती असेल तर यासाठी वेतन आहे 30,000 रुपये प्रति महिना तुमची सॅलरी असेल. मंथली तुम्हाला स्टार्टिंग 30,000 ही मिळणारच आहे. त्यानंतरचा भाग आहे कट ऑफ किंवा एक्झाम पॅटर्न कसा असेल तर. आता यामध्ये तुम्ही जर मागच्या वर्षीचा जर कट ऑफ बघितला तर प्रीचा कट ऑफ होता 100 पैकी 61.50 आणि मेन्सचा जर बघितला तर 200 पैकी 85चा कट ऑफ त्यांचा लागलेला आहे. त्यामुळे तुम्हाला प्री अँड मेन्सला दोन्ही ठिकाणी सुद्धा निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. 1/4 एवढं निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला प्रीमध्ये इंग्लिश, मॅथ्स आणि रिजनिंग, इंग्लिश 30 क्वेश्चन 30 मार्काला आणि मॅथ्स आणि रिजनिंग 35 क्वेश्चन 35 मार्काला असं, आणि प्रत्येकाला सेपरेट 20 मिनिटाचा टाईम असणार आहे. म्हणजे सेपरेट टायमिंग प्रत्येकाला सुद्धा असणार आहे आणि सेपरेट कट ऑफ हा सुद्धा असणार आहे. म्हणजे विषयानुसार टायमिंग आणि विषयानुसार कट ऑफ सेपरेट असणार आहे प्री आणि मेन्सला सुद्धा. त्यानंतरचा आता ही फॉर्म भरण्याची डेट आहे ही 2 ते 23 सप्टेंबर 2020पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजेच आजपासून ते 23 सप्टेंबरपर्यंत तुम्ही हा फॉर्म IBPS.in वर या वेबसाईटवर भरू शकता. त्याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलीच आहे, ते तुम्ही जरूर पहा. तर ही होती माहिती. आता मेन म्हणजे ह्या जागा आहेत ह्या वर्षी फार कमी झालेला आपल्याला दिसत आहेत की आत्तापर्यंत IBPS जागा ह्या 8,000, 10,000, 12,000 अशा दिसत होत्या. पण यावर्षी मात्र 1,552 जागा, म्हणजे 1,500 फक्त जागा आपल्याला दिसत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये त्या सगळ्यात जास्त जागा आहेत त्या पण 334 ह्या जागा फक्त महाराष्ट्रात आहेत आणि त्या सगळ्यात जास्त आहेत 334 आणि टोटल जागा आहेत 1,552. तर यामागचं जे कारण म्हणजे आता आपलं जे GDPचा ग्रोथ आहे त्यानुसार ही त्याचा जर तुम्ही रेट बघितला तर आपला डिक्रीजिंगकडे होणारा जो रेट आहे GDPचा, त्यामुळे कदाचित ही जागा कमी झाल्या असाव्यात. पण यापुढे फायनल रिझल्ट लागतो पण तुमच्या जागा ह्या वाढल्या जाऊ शकतात, पॉसिबिलिटी आहे. कारण की यामध्ये बऱ्याच बँकांनी त्यांच्या जागा अजून दिल्या नाहीत. म्हणजेच तुम्ही जर नोटिफिकेशन बघितले असेल आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी नोटिफिकेशन टाकलेलं आहे, तुम्ही तर ते बघितले तर बऱ्याच बँकांच्या पुढे येणार असं मेन्शन केलेलं आहे किंवा नील असं मेन्शन केलं आहे. म्हणजे काय येणार म्हणजेच काय तर नॉट रिपोर्टेड, म्हणजे त्यांनी अजून IBPSकडे जागा त्यांच्या दिलेल्या नाहीत की आम्हाला एवढ्या क्लर्कची आवश्यकता आहे असं त्यांनी सांगितलं नाही. आणि त्या ठिकाणी नील आहे म्हणजेच काय त्या बँकेने असं सांगितलं की
तुर्तास तरी आम्हाला कोणत्याही क्लर्कची गरज नाही असं त्यांनी सांगितलं. पण भविष्यामध्ये म्हणजेच अंतिम निकाल तुम्ही जर बघितला तर 1 एप्रिल 2021पर्यंत त्यांना जर गरज लागली तर ते IBPSला सांगू शकतील व तुमच्या जागा ह्या ऑटोमॅटिक वाढू शकतात. कारण की आत्ता जरी जागा 1552 असल्या तरी भविष्यामध्ये वाढायचे चान्सेस आहेत, म्हणजे पॉसिबिलिटी आहे. कारण की बऱ्याच बँकेने त्यांच्या जागा अजून डिक्लेअर केल्या नाहीत, की सांगितलं आहे की नॉट रिपोर्टेड. आमच्याकडे अजून त्यांनी नेमकी संख्या किती आहे ती अजून IBPSकडे दिली नाही, त्यामुळे जागा वाढायची शक्यता आहे. तर ही होती काही नोटिफिकेशन. तर संपूर्ण जाहिरात आणि त्याची वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही जरूर पहा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.